नमस्कार. हांव श्रद्धा दीपक सामंत, दांडेली, कॅनरा वेलफेअर ट्रस्ट इंग्लिश मीडियम शाळेंतू 6वी कक्षांतू शिकत आसा. आज हांव तुमगेल मुखार श्रीमती दीपाली सामंत हेंगेले एक कविता गायन करत आसा. योरे योरे पावसा. योरे योरे पावसा धग्गू मुक्कार घाल का, धग्गू मुक्कार घाल का, रण रण तापू नेलांतू, राग कित्याक मनांतू, रान्नांतू जो पडला थई, धग धग लागून जळता थई. सुखच्या लागला नदी होळा, सुखच्या लागला तळेबाई, बाऊच्या लागला झाडवाली, उदकाक तळमळताची गोरव. योरे योरे पावसा धग्गू मुक्कार घाल का, धग्गू मुक्कार घाल का. तुची एकू आमगेला धारू, आयलना जाल्ल्या जीवन घोरू. रप रप उदक रोकाई, भूमिक पाचवे कराई. झुळू झुळू हळुते नदी होळा, भरनु तोळकावू तळे कोळ. बरक्षाम कम्मी ते जावू, रैताली मनते हर्ष पावू. पक्षीले चिलिपिली ऐकूव्या, चढूवाले तक थई पळव्या. भेग्गी भेग्गी योरे पावसा, हेची आमगेले मागणी आसा, हेची आमगेले मागणी आसा. योरे योरे पावसा धग्गू मुक्कार घाल का, धग्गू मुक्कार घाल का.